लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या आंगणेवाडी आणि कुणकेश्वर यात्रेला अनेक ठिकाणाहून भाविक येतात. येणाऱ्या भाविकांच्या आरोग्य स्वच्छतेला प्राधान्य देऊन आवश्यक सोयी सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, तसंच सर्व विभागांनी सोपवलेली कामांची जबाबदारी चोखपणे पार पाडावी अशा सूचना जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी दिल्या आहेत. जिल्हाधिकारी अनिल पाटील यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयात मालवण तालुक्यातील आंगणेवाडी येथील श्री भराडी देवी वार्षिक जत्रोत्सव आणि देवगड तालुक्यातील कुणकेश्वर श्रीदेव स्वयंभू देवाचा वार्षिक जत्रोत्सव नियोजनाचा आढावा घेण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी मकरंद देशमुख, जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल, कणकवली उपविभागीय अधिकारी जगदीश कातकर, कुडाळ उपविभागीय अधिकारी श्रीमती ऐश्वर्या काळुशे, मालवण तहसीलदार वर्षा झालटे, देवगड तहसीलदार ठाकूर, आंगणेवाडी आणि कुणकेश्वर विश्वस्त तसंच संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.